गुजराती खाद्य संस्कृती म्हटलं की जिलेबी, ढोकळा आणि फाफडा अशी आपल्याला रेसिपीची नावं डोळ्यासमोर येतात. त्याचप्रमाणे अजून एक फेमस रेसिपी आहे, बरोबर उंदियो. तर आजची आपली रुचकर मेजवानी आहे उंदियो. सगळ्यात प्रथम आपण तेल गरम करायला ठेवायचे आणि इथे उंदियोला आपल्याला जास्त तेल लागणार आहे. साधारण एक अर्धा कप तरी तेल लागणार आहे. तेल तापलेलं आहे तर आपण ह्याच्यात ओवा घालूया फोडणीला. छान असा त्याचा सुगंध आला पाहिजे असा. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, त्यानंतर कोथिंबीर घातल्यावर एक मस्त सुगंध येतो. आलं लसूण घेतलेलं आहे ते घालायचं आहे. साधारण 1 टेबलस्पून घेतले आपण आणि हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळदी पावडर. आता आपण इथे या भाज्या घेतल्यात त्या घालणार आहोत. आपण एक वांग घेतलंय, त्याच्यानंतर कच्चं केळं आहे, कोनफळ आहे, बटाटा आहे. म्हणजे हे आपण साल काढून त्याचं मोठ्या मोठ्या फोडी करून आपण पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. जर आपण असंच ठेवलं तर त्या भाज्या काळ्या पडणार आहेत. त्याच्यानंतर आपण इथे तुरीचे दाणे घेतलेत ते घालतोय. वालपापडीचे दाणे आहेत, पापडी आहे. आता थोडं आपण जरा भाज्या मिक्स करूया. इतक्या ह्या दिसतातच छान आहे, तेवढाच हा मसाला पडला की एकदम छान लागतात. त्याच्यात आपण इकडे मसाला घेतले ना, जो ग्राइंड मसाला तो घालूया ह्याच्यामध्ये. एक अख्खा आपला नारळ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आलं लसूण थोडं जास्त प्रमाणावर, हिरव्या मिरच्या 2 वाटायला घेतल्यात, थोडासा ओवा आहे आणि धणे आणि जिऱ्याची पावडर आहे. आणि आता आपण पहिल्यांदा मीठ घालून घेऊया. त्याच्यानंतर हे व्यवस्थित सगळं मिक्स करायचं आहे, जेणेकरून सगळ्या भाजीला त्या सगळा हा मसाला कसा आहे सगळा लागला गेला पाहिजे. पाणी घेणार आहोत आणि हे सगळं मिक्स करूया. आणि एक उकळी आली की नंतर आपण त्याच्यात वरून गरम मसाला घालणार आहोत. हे आता व्यवस्थित होऊन द्यायचंय. ह्याच्यावर झाकण ठेवूया. साधारण आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागणार आहे, कारण सगळं शिजायला पाहिजे व्यवस्थित. त्यामुळे आता आपण वाट बघायची. गॅस मोठा ठेवायचा आहे. मस्तपैकी छान उकळी आली आहे. हा सुगंध सुटलाय छान. आणि आपण आता गरम मसाला घेतलाय तो साधारण 1 चमचा आणि काळी मिरी पावडर. आणि आपण आता हे मुठिया घालूया. तुम्ही तोडून घातले तरी चालेल किंवा अख्खे घातले तरीही चालतात. आणि साखर, थोडंसं गोडसरपणा यायला साखर किंवा गूळ तुम्ही काही घाला, साधारण 1-2 चमचे. आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचंय. गुजराती खाद्यपदार्थ म्हटलं की थोडासा त्याला गोडसरपणा येणारच, त्यामुळे तुम्ही गूळ घाला किंवा साखर घाला. आता हे व्यवस्थित झाकण देऊन आपण अजून एक 10 मिनिटं शिजून द्यायचंय. थोडासा गॅस स्लो करायचा आहे. मला वाटतं हे आता रेडी आहे पूर्ण आपली रेसिपी. छानपैकी तेल सुटलेलं आहे. आपण आता आधी गॅस बंद करूया. आता मी हा मस्तपैकी एका छान बाउलमध्ये काढून घेते. अगदी कलरही सेम आलेला आहे मस्त. उंदियो तयार आहे आणि खायचा आहे तो पुरी बरोबर किंवा छोट्या छोट्या रोट्या असतात त्याच्याबरोबर खा किंवा चपाती बरोबर. मी आता काय करणार आहे, बरोबर ताव मारणार आहे. तोपर्यंत आवजो.